हॅलो गाईज, वेलकम बॅक टू आवर चॅनल मराठी जोडी इन जपान. आणि आता मला जबरदस्ती ह्या एअर फ्रायरचं अनबॉक्सिंग करायला सांगितले. ये भगवान क्या जुलूम है. तर कसं आहे, आम्ही खूपच आता डाएटची काळजी घेतोय, खूप पौष्टिक सगळं खातोय, तर तेल नको म्हणून एअर फ्रायर घ्यावं लागलंय. ओके, तर अनबॉक्सिंग करूया. आम्हाला जरा पोटॅटो फ्राईज पण करून दाखवा. इथे ऑप्शन्स पण दिलेले आहेत, ते तुम्हाला पॉज करून दाखवतो. इथे फ्राईज, चिकन, श्रीम्प आणि समथिंग. तर मस्त भाजलेले दिसतात. मस्त आहे एकदम, आणि हेल्दी शिवाय. तुम्ही पण घ्या आणि ट्राय करा.